ओट्स है इसमें, लाइक मैंने बस पानी डाला है और वे प्रोटीन डाला है इसको। फटाफट से इसे मैं अभी खत्म कर लेता और चलिए चलते हैं। लॉकडाउन के पहले पैंट मुझे पूरी होती थी, लाइक वेट लगाने की ज़रूरत नहीं थी, लेकिन अब ये बहुत पैंट कैंसिल करनी पड़ेगी। सो इसके साथ, ये शर्ट के साथ मैचिंग मेरे पास कोई पैंट नहीं है, सो मैं अभी दूसरा पहनूंगा। फिर भी ये भी पैंट थोड़ी लूज ही हो रही है, लाइक और बेल्ट मेरे पास नहीं है क्योंकि वो पुराना जो बेल्ट है वो लग नहीं रहा ठीक से, उसको थोड़ा और एक छोटा करना पड़ेगा। पुरावा सुद्धा याचा सापडतो।
ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी मध्ये छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर पीएचडी दिली जाते. व्हिएतनाम सारखा छोटा देश जेव्हा बलाट अमेरिकेला हरवतो, त्या अमेरिकेला हरवल्यानंतर व्हिएतनामच्या परराष्ट्र मंत्र्याचं एक वाक्य, छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमारांचा आदर्श आमच्या समोर असताना आम्हाला कुणाच्या बापाची भीती नाही, का परराष्ट्र मंत्र्याचा त्याचा आहे. तर एवढा तेजस्वी दीपमय इतिहास आपल्या महाराष्ट्राच्या मातीत घडला आपल्याला माहिती नसून या गोष्टीचं मोठी शोकांतिका कुठली होईल. माझा गृहमंत्री अमित शहाने एक वाक्य बोललं की यापुढे प्रत्येक मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजला एक आवश्यकता आहे. कालच्या सिंधुदुर्गच्या मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनानंतर एक वाक्य बोललं, काय ती आवश्यकता काय, कमीत कमी महाराष्ट्रामध्ये तरी प्रत्येक मेडिकल इंजिनियर प्रत्येक युनिव्हर्सिटीच्या कॉलेजमध्ये आपल्याला इतिहास हा शिकवलाच गेला पाहिजे किंवा अभ्यासाला लायब्ररी ठेवलाच गेला पाहिजे. कारण शिवाजी महाराज एका क्षेत्राशी निगडीत नाहीयेत, प्रत्येक क्षेत्रात जर उच्चांक गाठायचा असेल तर छत्रपतींचे विचार आपल्याला केले पाहिजे आणि यासाठी आपल्याला छत्रपती वाचले पाहिजे. कारण वाचल्याला मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारला ते कुणा पुढेही नतमस्तक होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जबाबदारी शिकली पाहिजे, छत्रपतींचा संयम शिकला पाहिजे, छत्रपतींचा धर्मप्रेम शिकलं पाहिजे. धर्मप्रेम म्हणजे तीच ओळी बोलतो. जर सूर्य नसता तर आकाशाचा रंग समजला नसता आणि महाराज नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, एवढंच मी धर्माबद्दल सांगू इच्छितो. सो भाषेमध्ये शिवाजी महाराजांचं प्रेम घेण्यासारखं आहे, महिलाविषयी धोरण घेण्यासारखं आहे. लाज वाटते राजे या जगात जगावं लागतं, तुम्ही देव मानलेल्या स्त्रीला खाली मान घालून जगावं लागतं. फक्त मुलींना एवढंच काय, तुमचा काळ चांगला आहे, फक्त एवढं एक फॉलो करा, मा जिजाऊंना आदर्श बनवा. कारण जोपर्यंत महाराष्ट्र जिजाऊ घडत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्मालाच येऊ शकत नाही, एवढा अनुभव. नवचैतन्य निर्माण करा आणि शिव मशालीच्या मशालीची ज्योत पेटवा आणि प्रत्येकाने शिव विचार आत्मसात करा. स्वराज्याची सुराज्यकडे वाटचाल करण्याची जबाबदारी छत्रपतींचे मावळे म्हणून आपण घेऊया. एवढे बोलून संपवतो आणि शेवटी जाताना एवढंच म्हणतो, प्रार्थना करतो देवाशी की मी दगड झालो तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झालो तर रायगडाची होऊ दे, तलवार नको भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नके होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आलोच तर फक्त फक्त शिवांचा मावळा म्हणून येऊ दे. एका सूर्यानं आज जन्म घेतला, एका 10,000 तलवारीनं आज जन्म घेतला आमच्या राजाने म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांना. मी आज आपल्या समोर अफजल खानाचा वध हा पोवाडा सादरीकरण करत आहे. पण माझा सादरीकरणाचं पात्र हे शाहीर आहे. एक लक्षात ठेवा सगळ्या मित्रांनो, शाही ही महाराष्ट्राचा पानच नव्हे तर प्राण ज्योत आहे. जो आपल्या प्रसिद्धात दिला तर उजळणार आहे आणि प्रसिद्धात संपला तर मावळणार आहे. तर मी आपल्याकडून ह्याची अपेक्षा करतो की आपण शाहीला प्रतिसाद द्यावा. तर मी सुरू करतो शिवाजी अफजल खानाचा वध हा पोवाडा. महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्या लपुटला घाव त्याला कोण घालील ये सग तर बारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आधी आदिलशाची आई बर का, नजरेत तिच्या अंगार दरबार झालं गपगार, कोणी घेईना पुढाकार साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला आणि म्हणला मेळा उंगा शिवाजी को, आणि त्याला विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जप्त जडू सैतान खान बोलला छाती ठोकून शिव बाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबारात खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याला गोड दळ पायदळ फौज फाटल येई बक्कळ, अंगी 10 हत्तींच बळ पाहणारा कापे चळचळ, वाटेत येईल त्या चिरडीत खेचित खानाची सेना निघाली, गाव उद्ध्वस्त केली आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे माझ, एकीकडे इंग्रज एकीकडे निजाम, जो तू हेच बोलू लागा. राजाचं सेना म्हटवर काय लढवावा हुंडर, चिंतेत पंत सरदार. तेव्हा तेव्हा रायबा रायबा शिवाला म्हणतात कसे, राजे आपला जीव मोलाचा आहे, महाराजांचा राजे आपला जीव मोलाचा आहे, खानाच्या सैन्यासमोर आपला टिकावं लागणं शक्य नाही, काही दिवसांसाठी आपण कुठल्या राजण्यासाठी निघून जाऊ. तेव्हा आमच्या माँसाहेब जिजाऊ म्हणतात काय, रायबा शिवा केवळ आमचा पुत्रच नव्हे तर अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. एक स्वाभिमान अशा वागिनीचा यो छावा, अशा
गणी मालक साधोपा डोक्यात गणी मी कावा बेटीचा धाडला सांगावा प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने बेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला वेळ ठरली दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी काला आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमती महाराजांनी महाराजांनी शिवाय खानाच्या भेटीसाठी शामियाना उभारला होता भेटीसाठी उभारला नक्षीदार शामियान्याला भेटीसाठी उभारला नक्षीदार शामियाना राशा शामियान्या खान डौलत डुलत आला खान डौलत डुलत आला सय्य पंड त्याच्या संगतीला शुभाच्या संगती माला शुभाच्या संगती माला राजा पाहून खान म्हणतो कसा आओ शिवाजी आओ ए गले लग जाओ आओ खान हाक मारितो हसरी खान हाक मारितो हसरी रोकून नजर गैरी जी हाजी रर जी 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 हाजी रर जी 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 खानाने राजाला आलिंगन दिलं अंधगा केला खानदा अभिमान मानला खानदा अभिमान मानला कट्टरीचा वार त्याने केला कट्टरीचा वार त्याने केला खनखन आवाज झाला खनखन आवाज झाला चिलकत होता अंगाला चिलकत होता अंगाला खान येडवाडला खानाचा वार थुका गेला मग तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवाडी केला पोटामध्ये बिचवाडी केला वाघनकांचा वारा केला वाघनकांचा वारा केला आणि टरा टरा फाडलं पोटाला टरा टरा फाडलं पोटाला आणि बाहेर केला खानाचा गोता म्हणून म्हणतो जय जिजाऊ जय शिवाय जय जिजाऊ जय शिवाय जय जिजाऊ जय शिवाय वीडियो निकलने का मेरा यही मकसद था कि बस मुझे आप लोगों को दिखाना था कि हमारे कॉलेज में कैसे सेलिब्रेट करते हैं शिव जयंती, क्योंकि बहुत अच्छे से सेलिब्रेट करते हैं हर साल। इस साल भी बहुत अच्छे से सेलिब्रेट की, लेकिन सॉरी मैं सब लोगों की वीडियोस नहीं डाल पाया क्योंकि वीडियो बहुत ही लंबी हो जाती है और ज़्यादा कुछ एडिट नहीं कर पाया वीडियो को, क्योंकि मुझे आज ही पोस्ट करना है वीडियो। आज शिव जयंती है और 12 बजे के पहले मुझे पोस्ट करना है वीडियो। सो आई होप आप सभी लोगों को वीडियो पसंद आई होगी। सो मिलते हैं नेक्स्ट वीडियो।